कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता विष्णू कोळगेकर. कारवारात 17वो कर्नाटक राज्योत्सव उत्साहात साजरो. कारवारच्या तालुका कार्यालयाच्या आवारात जाल्ले कार्यक्रमात जिल्हा पालकमंत्री मंकाळू वैद हेमी ध्वजारोहण करून कन्नड मातेक गौरव नमन केलो. ದಳ ತಂಡಗಳು ಇದೀಗ ಪಥಸಂಚಲನದ ध्वजारोहणानंतर जाल्ल्या आकर्षक पथसंचलनात भाग घेतले विद्यार्थी, विविध सरकारी खाते आणि सांस्कृतिक पंगडान सादर केले आपले पथसंचलनाचे गौरववंदन मंत्री मंकाळू वैद हेमी स्वीकारले. सुरुवातेक कन्नड मातेच्या मिरवणूक कार्यक्रमान शुभारंभ जावन शिमगो नाच, ढोल वादन, मागासवर्गीय सांस्कृतिक नृत्यान लोकांले लक्ष वेधले. विविध स्तब्ध चित्रांत कर्नाटकाची संस्कृती, इतिहास आणि साधना दिसून येताली. कारवारात पावसाचे वातावरण उरले तरी कन्नड मातेच्या उत्साहान आणि गौरवान भाग घेऊन जनतेन कन्नड प्रेम जागृत केल्लो दिसून येतालो. ಚಪ್ಪಾಳೆಗಳನ್ನು ನೀಡುತ್ತಾ ಪ್ರೋತ್ಸಾಹಿಸುತ್ತಿರೋಣ. ಮೊದಲೇ ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಕಾರವಾರ. ಈ ತಂಡದ ಸದಸ್ಯರು ಶ್ರೀ ಸಂಜು ಮಾಂದಿನಿ RSI DAR ಕಾರವಾರ ಮುಂದಾಳತ್ವದಲ್ಲಿ, ಪರೇಡ್ ಕಮಾಂಡರ್ ಶ್ರೀ ಪ್ರವೀಣ್ AR ಕಾರವಾರ ಅವರ ಮುಂದಾಳತ್ವದಲ್ಲಿ ಇಂದಿನ ಕವಾಯತು ನಡೆಯುತ್ತಲಿದೆ. ಎರಡನೇ ತಂಡ ನಾಗರಿಕ PSI ಸಂಚಾರ್ ಪೊಲೀಸ್ ಠಾಣೆ ಕಾರವಾರದ ಸದಸ್ಯರು ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಲಿದೆ. ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರ ಗೌಕರ್ ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಲಿದ್ದಾರೆ. ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳ ತಂಡಗಳ ಆಗಮನವಾಗುತ್ತಿದೆ. 8ನೇ ವಿಜ್ಞಾನ ಕಾಲೇಜ್ ಕಾರವಾರ ಕುಮಾರಿ ಸೋನಿಯಾ ಗೌಡ ಇವರ ಮುಂದಾಳತ್ವದಲ್ಲಿ ಗೌರವ ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಲಿದ್ದಾರೆ. ಸೇಂಟ್ ಮೈಕಲ್ ಹೈಸ್ಕೂಲಿನ ಗೈಡ್ಸ್ ತಂಡದ ಸದಸ್ಯರು ಕುಮಾರಿ ಕ್ರಿಸ್ಟಲ್ ಡಿಕೋಲಾ ಇವರ ಮುಂದಾಳತ್ವದಲ್ಲಿನ ಗೈಡ್ಸ್ ತಂಡ. ಚಾಮುಂಡಿಗೆ ನೆರಳಾಗಿರು ಮಗುವಾದರೆ ಕಾವೇರಿ. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. परराज्यातल्या नोंदणी वाहनाचेर कर्नाटक सरकाराले कठोर पाऊल. कारवार. परराज्यात वाहनाचो कर कमी आशिल्ल्यान खूप जण
गोंय, पांडिचेरी, तेलंगणा सारख्या राज्यांतल्यान वाहन खरेदी करताले जाल्यार आता अशा वाहन मालकाचेर कर्नाटक सरकारान कडक पावल उचलल्यान कारवारसह खूपशा जिल्ह्यातल्या वाहनधारकांक आर्थिक फटको बसला। कर्नाटक गोंय सीमेवयल्या कारवार आणि जोयडा तालुक्यासह बेळगांव जिल्ह्यात गोंय राज्याच्या नोंदणी वाहनाची संख्या खूप आसा। आता अशा वाहनधारकांक कर्नाटकात जास्त कर भरचो पडतलो। गोंय राज्यातल्या वाहन शोरूमांच्यान आकर्षक ऑफर आणि सुलभ प्रक्रियेच्या माध्यमांतल्यान कर्नाटकाच्या इतर जिल्ह्याचे नागरिक पयशे वाचोवंक कार आणि दुचाकी वाहनां खरेदी करताले जाल्यार हेजेन कर्नाटक सरकाराच्या महसूल उत्पन्नात भर कमी जाता म्हूण सरकारान कठोर पावलां उचलल्यात। राज्याच्या वाहतूक परिवहन खात्यान विशेष पथकाची स्थापना करून गोंय, पांडिचेरी आणि इतर परराज्यांतल्यान नोंदणी वाहनाच्या मालकाकडच्यान आता कर्नाटकात कर वसूल करचो नियम सुरू केला। जर तर परराज्यांतल्या नोंदणी क्रमांकांची वाहन उरत तर वाहन मालकान स्थानिक कार्यालयात येऊन कर भरचे बंधनकारक केला। तसेच या वाहनाची कर्नाटकात नोंद करून वाहन क्रमांक बदलून घेवचे असल्यार ना हरकत दाखलो म्हणल्यार नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट हजर करची गरज आसा अशी माहिती प्रादेशिक परिवहन अधिकारी RTO हेमी दिला। कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला। तुईना थेरपीचा अनुभव घ्या। ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गान वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज। मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांचे उपायासाठी भेट द्या। कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा। प्रति शनिवार आणि आयतवार। वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध। अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा। खबर सांगता हरीश नाईक। भाजपा राज्य उपाध्यक्ष रुपाली नाईक हेमगेल्या अध्यक्षतेसकल BLA-2 नियुक्ती प्रक्रिया कारवार। गेल्या 1 वर्षाच्यान भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार रुपाली नाईक हेमी पक्षाचे संघटन बळकट करचे काम करते आशिल्ल्यान गरिबांसाठी एक आशेचो किरण तयार झालो आसा। रुपाली नाईक हेमी आमदार पदांतल्यान हारल्यानंतर सुद्धा जनतेबरोबर आसात आणि पक्षाक बळकट करचे आणि कार्यकर्त्याले उपक्रम सक्रिय दवरसाठी बैठका घेती आसात। मुखार येवची खंयचीय निवडणुका सहजतेन हाताळसाठी लोकांमध्ये विश्वास निर्माण करच्या कामात व्यस्त आसात। आता पश्चिम पदवीधर मतदारसंघातल्या निवडणुकीसाठी रुपाली नाईक हेमी मतदारसंघाचे दौरा करते आसात आणि मतदार नोंदणी बैठका आणि बूथ कमिटी बैठका यासारखे पक्ष संघटन उपक्रमात व्यस्त आसात। अंकोला मंडळाचे वंदिगे शक्ती केंद्र आणि बेलसे शक्ती केंद्रात आयोजित केलेल्या BLA-2 नियुक्ती प्रक्रिया पश्चिम पदवीधर मतदार क्षेत्राच्या निवडणुकी खातीर मतदार नोंदणी विषयक बैठक आणि बूथ कमिटी बैठकात भाजपा राज्य उपाध्यक्ष रुपाली नाईक हेमी सहभागी जाऊन चर्चा केली। यावेळार अंकोला मंडळाचे माजी अध्यक्ष संजय नाईक, प्रधान कार्यदर्शी श्रीधर नाईक, प्रमुख राघवेंद्र भट, नारायण हेगडे, प्रवीण नाईक, संदीप गावकर, सुब्रमण्य गावकर, नागराज नाईक, युवा नेता परबत नाईक, गणपती सुपर, बाळकृष्ण नाईक, उदय गावकर, बूथ अध्यक्ष, पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजर आशिले। कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173। ऍडमिशन सुरू असा। नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598। मोबाईल नंबर 9480789670। कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।